राज्यात सध्या सत्ता स्थापनेचा पेच सोडवण्यासाठी सर्वच पक्षांची खलबत सुरू आहे. त्यात शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि त्यांच्या विचाराचं सरकार राज्यात येण्यासाठी शिवसैनिक सावंत पती पत्नी यांनी बनशंकरी ते पंढरपूर अनवाणी पायानं पंढरीची वारी पूर्ण करून विठ्ठलाला साकडं घातलंय. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील बनाळी येथील शिवसैनिक संजय सावंत आणि त्यांची पत्नी रुपाली सावंत यांनी बनशंकरी ते पंढरपूर सुमारे 100 किलोमीटर हा 3 दिवसाचा प्रवास निरंकार उपवास करून अनवाणी चालत येऊन विठ्ठल रुक्मिणीला साकडं घातलंय. गेल्या 18 दिवसांपासून राज्यात सत्तेचा तिढा अजूनही कायम आहे. भाजपनं सरकार स्थापन करणार नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर राज्यात शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं नवीन राजकीय समीकरण आकाराला येण्याची शक्यता आहे. हे नवीन राजकीय समीकरण जुळून आलं तर मुख्यमंत्री शिवसेनेचाच व्हावा, यासाठी सांगली जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती संजय सावंत आणि त्यांच्या पत्नी रुपाली सावंत या दाम्पत्यांनी पंढरीची वारी केली. आपल्या पतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी तसेच राज्यातील शेतकऱ्यांच्या माता भगिनींच्या अडचणी दूर करून राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा यासाठी शिवसेनेचा मुख्यमंत्री पाहिजे, शिवसेनेला बळ मिळावं यासाठी अनवाणी येऊन विठ्ठलाला साकडं घातलंय असं त्यांनी सांगितलंय. यावेळी त्यांच्या समवेत त्यांच्या गावचे रहिवाशी, सरपंच आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्राचं भक्तिपीठ असणारा विठुराया, त्या विठुरायाला आम्ही साकडं घालायसाठी चाललेलो आहोत की या महाराष्ट्रावरती शिवसेनेचा मुख्यमंत्री विराजमान व्हावा, या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या विचारांची सत्ता यावी. तमाम महाराष्ट्रामधली आज बळीराजा संकटामध्ये आहे, शेतकरी संकटामध्ये आहे, शेतकऱ्याची मुलं आज संकटामध्ये आहेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची मुलं शिकून तयार झालेत पण त्यांना नोकऱ्या नाहीत. बळीराजानं त्या ठिकाणी कर्ज काढलेले आहेत, शेती उभा करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु या आसमानी संकटामुळं आज त्याची शेती या शेतकऱ्यांची खूप तोट्यामध्ये आलेली आहे. तर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आधार पाहिजे, त्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, कर्जमाफी नसून कर्जमुक्ती मिळाली पाहिजे, आणि हे केवळ शिवसेनेच्या मुख्यमंत्रीच करू शकतात. उद्या उद्धवसाहेब शेतकऱ्यांचं नुकसान बघण्याकरता शेतकऱ्यांच्या बांधावरती विट्याला येणार आहेत नेवरीला, तर त्या ठिकाणी आम्ही विठुरायाच्या गळ्यातील तुळशीची माळ आणि चंद्रभागेचं तीर्थ आम्ही उद्धवसाहेबांना नेऊन त्या ठिकाणी भेट देणार आहेत, जेणेकरून त्या तुळशीच्या माळेमध्ये महाराष्ट्र घडवण्याची आणि हिंदुस्थान घडवण्याची शक्ती आहे. ती तुळशीची माळ आणि चंद्रभागेचं तीर्थ हे अमृतासारखं त्यांना मिळावं म्हणून आम्ही ते उद्धवसाहेबांना भेट देणार आहोत. पंढरीच्या विठुरायाला हेच साकडं घालणार आहे की या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा, शिवसेनेच्या विचाराची सत्ता यावी, आणि तमाम महाराष्ट्रामधला वारकरी, शेतकरी, सगळ्याच बांधवांना फक्त दिपवाळीच्या महिन्यामध्ये दिपवाळी असू नये, तर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या आयुष्यातले 12 च्या 12 महिने हे दिपवाळीसारखे सुखात, समाधानात, आनंदात जावे अशी विठुरायाच्या चरणी प्रार्थना करणार. किती किलोमीटरचा प्रवास आहे, कुठून कुठेपर्यंत? महाराष्ट्राचं जे स्वप्न आहे की बाबा शेतकऱ्यांचं असं म्हणजे सातभार आहे तो कोरा व्हावा, आणि आमच्या सगळ्या माता भगिनींची काही अडचण असतील त्याही चांगल्या पुऱ्या रीतीने पूर्ण व्हाव्यात म्हणून आम्ही सगळ्या महिलांच्या वतीनं माझं हे विठ्ठलाला साकडं आहे की हा शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा आणि आमच्या सगळ्यांचे सगळं जे अडचणी असतील त्या चांगल्या रीतीने दूर व्हाव्यात म्हणून आम्ही दोघंही म्हणजे माझ्या पतीच्या सोबत मीही त्यांच्या ह्या कार्यात सहकारी झाले की जेणेकरून महिलांचाही त्यात सहभाग आहे